मुंबई नाशिक महामार्गावर खर्डी रेल्वे पुलापुढे एक कार खोल दरीत कोसळून अपघात झाला. अपघातात दोघे जण जखमी झाले असून जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली असून घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन टीम व महामार्ग पोलीस यांच्या वतीने मदत कार्य करण्यात आले. चालकाच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कार खोल दरीत कोसळली. अपघातात दोन जखमी झाले असून कारचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुंबई नाशिक महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे.